अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। कोरोना काळात निघालेल्या औषधांच्या टेंडरमधून आदित्य ठाकरेंनी 15% घेतले असा आरोप केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी केलाय। बरं 2.5 वर्ष हे मुख्यमंत्री होते, आता सैनिकांना सांगतो रस्त्यावर उतरा। त्या 2.5 वर्षात जे काय कमवलंस ना, खोके वगैरे घरात घेतले, त्यातले काय दिलेस का शिवसैनिकांना? आजारी पडला, हे घे बाबा, कोरोनामध्ये तुझ्या घरचं कोण गेलाय म्हणून ही मदत घे, अशी दान धर्म मदत कधी केलीस? जे जे पैसे येत होते कोरोना काळात जेवढी टेंडर निघाली औषधाची 15% घेतले आदित्य ठाकरेंनी। याच्या माध्यमातून सही याची आहे 15%। खरे 1 रुपया घ्यायला नको औषधामध्ये, एवढा पापी माणूस आहे काय बोलतो? आमच्या देवेंद्रवर बोलतो। अरे देवेंद्रवर किती कामं करून घेतली गोड गोड बोलून। तेव्हा मी देवेंद्र की अहो मी 39 राहिलो यांच्या बरोबर। तुम्ही त्या उद्धव ठाकरेला ओळखत नाही, अजून एक नाव घेतलं, दोघांना तुम्ही ओळखत नाही, कधी फसवतील। आता देवेंद्रला पटतंय, राणे साहेब बोलले ते बरोबर, मी बरोबर राहिलो, मला माहिती आहे ना माणूस। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।